فكنتي يكونون فينا يشاهدون أفضل رستان في هذا فتر رستان لا فنتي لله تو رستان بھارتی انتے سکی بھارت تا تھا یعنی اسا سنا تین سے سینے دے رکھے گو کہ رستے ہوئے تھا یہ کئی ویڈا سکی کے قائم سے بھی دوستی تس میں آنی وقت جا ویڈا تے آلے بھی جستا تھا اپنے ہی سکی کا جوان ہے کیا ویڈا تھی بیفت رہا ہے تمہیں چیزی ہوئی بڑی کر ہوئی دے یہ بڑا ایک پر اسے چین نہ سالی मी संरक्षणाचे असाइनमेंट तीनदा गेलो आणि त्यावेळी तिथल्या संरक्षण कक्षेतील माझे 7-8 दिवसाची चर्चा होऊन या हिमालयन वॉर्डरवरचं सैन्य कमी करण्याच्या उद्देशाची चर्चा झाली आणि नंतर नरसिंहराव तिथे गेले राजानंतर नरसिंहरावने तो करार केला त्यावर दोन्ही बाजूचं सैन्य विद्रॉ करायचं त्यावेळेला आणि गलवान खोऱ्या यात्रा त्या परिसरामध्ये दोन्ही देशांनी कधी बंदुकीचा वापर करायचा नाही काय करायची नाही असा एक अंधश्रद्धेने तसा करार दिला 93-95 आणि तुम्ही बघितलं असेल की दिल्ली संघर्ष होतं तर फायरिंग होतं इथं फायरिंग नाही दोन्ही बाजूनी म्हणजे झटकामुठी आहे की चाललेली त्याचं कारण तसा करार आहे आणि त्यामुळे आत्तापर्यंत त्या सगळ्या भागात जे घडतं आहे ते फायरिंग मुले ही साधनं अद्याप तुम्ही वापरली नाही पण तो करार आहे आणि म्हणून जे काही झालं ते आपल्या रस्त्यावर त्यांनी अतिक्रमण केले त्यामुळे त्याला फिजिकली चूज करण्याचा हा प्रयत्न करतो त्याच्यात कुणाचं फेल्युअर आहे वगैरे काही कारण असं आहे की तुम्ही गस्त घालत असताना कोणी आलं काही कधी येऊ शकतात तू म्हणून लगेच दिल्ली संरक्षण होते तो फिजिअर असं म्हणता येणार गस्त घालत आणि त्यावेळी तुमच्या त्याची कसं झालं यासारखं तुम्ही जागरूक होता तुम्ही जागरूक नसता तर ते येऊन कधी गेले कळले नसतं त्यामुळे असा आरोप करणं आत्ता योग्य मला सुद्धा वाटत पण राहुल गांधी दररोज आरोप करतात की भूभाग बळकवला आहे असे म्हणजे ही काही भाग भरपूर ही गोष्ट काहीच आहे पण त्याच्यावर दुसरी गोष्ट अशी आपण विसरू शकत नाही की चीनच्या युद्धाच्या नंतर वाशेच्या जवळपास 45,000 किलोमीटरची आपली भूमी चीनने ताबा घेतली जाते ती अजून काही सुटले नाही आणि त्यामुळं ते काही आज ताबा घेतला की काही कुठे घेतला असेल त्या भेटणार सेवक आहे मला नक्की माहिती नाही पण आम्ही आरोप ज्यावेळी मी करतो त्यावेळी मी हेही बघितलंच आहे की पूर्वीच्या काळामध्ये मी असताना काय घडलं आणि त्यावेळी जर एवढ्या मोठ्या प्रकारचं शेतो पूर्वी ताब्यात घेतलं असेल तर ती एक दुर्लक्ष करता येतं हा एक रस्त्याचा सोय शेतीचा प्रश्न आहे आणि इथं आपण राजकारण आणून